आक्षेपार्ह लिखाणाला समर्थन नाहीच, पण जे लिहिलंय ते राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी भर सभेत म्हटलेलं. एवढंच नाही, याशिवायही महिलांचा उपमर्द करणारी अनेक वक्तव्य अनेक मंत्र्यांनी लोकप्रतिनिधींनी वेगवेगळ्या ठिकाणी केली आहेत, करतायत. अगदी 20 दिवसांपूर्वी शिवसेनेचा मंत्री गुलाबराव पाटील याने देशाच्या खासदार महिला खासदार यांच्यावरती केलेलं वक्तव्य हे आक्षेपार्ह नव्हतं का? आणि मग त्याच्यावरती कारवाई कधी होणार आहे याची सुद्धा माहिती महाराष्ट्र सायबर सेलने देणं अतिशय गरजेचं आहे. एवढंच नाही, शिवसेनेचे खासदार सर्वज्ञानी यांनी तर भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना शिव्या दिलेल्या आहेत आणि त्या सुद्धा घराघरात संपूर्ण देशामध्ये ऐकल्या गेल्या. ते आक्षेपार्ह नाही आहे, त्यांच्यावर कधी कारवाई होणार आहे? दिल्ली पोलिसांनी तर त्यांच्यावर गुन्हा दाखल केलाय, महाराष्ट्र पोलीस हे धाडस दाखवणार आहे का? त्यामुळे कायदा हा सगळ्यांना सारखा आहे, प्रत्येकानेच महिलांची मान मर्यादा ही जपली पाहिजे. डीएनए मराठीच्या बातम्या पाहण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमचा चॅनल डीएनए मराठी लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपण बदला, जग बदलेल. धन्यवाद.